खासदार आणि शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती संभाजीराजे यांनी आज मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. नक्की त्यांची या भेटीमध्ये काय चर्चा झाली हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, तुम्ही कुठल्या कारणास्तव मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, नक्की काय चर्चा झाली? रायगड प्राधिकरण जे स्थापन झाले हे माझ्या संकल्पनेतून स्थापन झालं होतं. महा टू रायगड हा रस्ता आहे, तो रस्ता 2 वर्षापासून त्याची वर्क ऑर्डर देण्यात आलेली आणि 1% सुद्धा काम झालं नाही. आज मला आपण सांगा 147 कोटी रुपये सँक्शन झालेत, 1% सुद्धा काम झालं नाही. दुसरा मुद्दा मी मुख्यमंत्र्यांना जो सांगितला तो म्हणजे रोपवेचं. इतकी मनमानी ते रायगड प्राधिकरण म्हणजे आपल्याला म्हणजे उडून लावतात सर, तर तिथं त्यांनी काम सुरू केलं. म्हणजे तिथं 14-12 लोक जे एका त्या 3 ट्रॉलीमध्ये जायचे, आता 24 ची त्यांनी परवानगी मागितली. तुम्ही तिथे स्ट्रक्चर ऑडिट झालंय का, तुम्हाला गव्हर्नमेंटनी परवानगी दिल्या का, हे काही नसताना तुम्ही काम सुरू केलं आणि डायरेक्ट तो तिथला इन्चार्ज मला म्हणतोय तुमची परवानगी गरज नाही. सगळं मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिलं? मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की राजे तुमचा अस्वस्थपणा मी समजू शकतो, पण तुमच्या शिवाय दुसरं रायगडचं काम कोण करू शकणार नाही. ज्याला खऱ्या अर्थाने संवर्धन जतन आणि पुनर्बांधणी हे समजते हे तुम्हीच खऱ्या अर्थाने एवढे वर्ष करायला लागलेले, ह्याच्या पुढे सुद्धा तुम्ही जोमाने करायला पाहिजे. आणि तुम्ही जराही अस्वस्थपणा काय डोक्यात विषय आणू नका. उलट पुढच्या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात किंवा 10 तारखेपर्यंत एक मीटिंग लावू, जेणेकरून या सगळ्या ज्या अधिकारी आहेत जे चुका लागलेत, म्हणजे कुठले हे प्रामुख्याने रोपवेचे, पुरातत्व खात्याचे आणि हायवेचे, या लोकांना त्यांना बोलवण्यात येईल. सगळ्यांनाच बोलवलं. मराठा आरक्षणावर काय चर्चा झाली? मराठा आरक्षणावर त्यांनी एवढंच मी त्यांना सांगितलं की वकील बदलू नका, ते वकील बदलणार हे त्यांनी सांगितलं. गुन्ह्यांचा विषय होता, त्या गुन्हे सुद्धा जेवढं कमी करतात ते करतो म्हटलेत. सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता सारथीचा, जो बाटी पद्धतीने ते ती उभारलेली संस्था आज परिहार सारखा एक चांगला माणूस तिथं काम करत होता, तिने सुद्धा राजीनामा दिलाय. मागच्या वर्षी 5000 विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळाली, यावर्षी जर व्यवस्थित चालली तर 25000 लोकांना मिळणार आहे. म्हणून त्याच्यात सुद्धा तिने लक्ष घालायला पाहिजे आणि त्याची स्वायत्तता ती राहायला पाहिजे त्या संस्थेची, हा त्यांना मी विनंती केली. ते पॉझिटिव्ह. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर पाटील सह मेघा कुशुक, झी मीडिया, मुंबई.